आता त्या इंस्टाग्रामात सकट जन कसन की त्या एक रील्स करतात बा कच्चा बदाम म्हणून. हा अरे करता कच्चा बादाम ये दादा कच्चा बादाम আমার কাছে নাইকো বুবু বাজা বাদাম আমার কাছে পাদে শুধু কাঁচা বাদাम दाम दाम. हे गुंडा कसं रे ते सगळो दिवस काचा काचा म्हणता असं. काचा नाही मध्ये कच्चा बादाम ते एक पद्य आता ते मस्त ट्रेंडिंग जाऊन व्हायरल झाला तकाची. हा वरे त्याचे एक रील्स करून इंस्टाग्रामात अपलोड करचे म्हणून लेखले. कसं की गुंडा तू आणि तू गेले की इंग्लिश ते कसं की टेलिग्राम म्हणता ट्रेंडिंग म्हणता रील्स म्हणता कसं म्हणून मग अर्थ जाय ना. मग काही ते एक काचा बदाम शिका रे मग केक शिकायत रे गुंडा. जाय तमा तू आता हांव केल्ले म्हणजे करी हांव तुका शिकयता. काचा बदाम धाम धाम. हा नेक्स्ट स्टेप शिकाय रे गुंडा. हे कसं ना बा पातळे आणि गुंड कसं की ड्यान्स करून बसले ते हंगे 10 जनाला काचा बदाम म्हणतो म्हाका तू उरला येताना रे त्यांचोड कसं येतास कसन झालं री एक ऐकूच एक म्हणे लायक असते. हा अरे ट्राय करता काचा बदाम. हे कोणाला बा फोन येतास. हॅलो हांव बादाम उलयतास. कोण तुमी उलयचे. सॉरी बादाम नाही बालूमाम हांव बालूमाम सांगा कसन विषय. बादाम ए दादा कच्चा बादाम আমার কাছে নাইকো বুবু বাজা বাদাম আমার কাছে পাদে শুধু কাঁচা বাদাম দাম দাম কাঁচা বাদাম দাম বাদাম এ দাদা কাঁচা বাদাম বাদাম এ দাদা কাঁচা বাদাম আমার কাছে নাইকো বুবু বাজা বাদাম আমার কাছে পাদে শুধু কাঁচা বাদাম দাম কাঁচা বাদাম দাম বাদাম এ দাদা কাঁচা বাদাম কাঁচা বাদাম धाम बादाम काचा बादाम केदन जत्त मारती तू गेले काचा बादाम माका ऐकून पुरत जाऊन गेला. इथे तुम्ही वरे करते कितले ऐकतात गोतस होते ते कसं की म्हणतच पडे मंकडा ना ताणे वाईट दवची नाहीशी सगळे रन्नाक वाईट केल्या म्हणून तशी झाले ह्या विलावर. बाहेर वचून जाऊन तू हे डान्स करू नका तुका एक विषय गोतस वा. हा कसन विषय. एक हस्ती रान्ना दकून चुक्कसूंगेनो हंगा गावां कायला खंय फॉरेस्ट डिपार्टमेंटान पुरा तक सोदीत असत खंय त्या विषय गोतस वा तुका. हा होय वे तुमक मेगेलवर कितले मोग येते मक्क जमा हस्ती कसं करत म्हण तुमक भई न तशी काय ना गॅलरी त्या हस्ती जाऊन तुक्क पडून माती गुण पडल्या री जाऊन त्या फॉरेस्ट डिपार्टमेंटांनी तुक्काची हस्ती म्हूण लेखून उकोळ हेल्ला री म्हूण भंय ती इतल्यांची. कसन तुमगेल उतराचा अर्थ हांव हस्ती म्हणवा तुमका. अय्या बा हांव हांगाच्यान जुरता आनी हँगराबल्यार पातळील पेट्ट खावका जाता की म्हणून. तुमका आमगेले कच्चा बदाम डान्स इष्ट जालें जाल्यार एक लायक करा ती तशींच हे चॅनल सबस्क्राईब करून आमकां सपोर्ट करा ती. हांव नेक्स्ट व्हिडिओंत मेळटा. धन्यवाद.